हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक. मित्रांनो, आज डेट आहे 21 डिसेंबर. आपण आज एक बेअरिश ट्रेड घेतलेला आहे. आपण 43,500चा कॉल 200च्या प्राईजवरती शॉर्ट केलेला आहे. या ट्रेडमध्ये आपला स्टॉप लॉस फक्त 17 पॉईंटचा स्टॉप लॉस असेल. आपण ऑर्डर देखील लावलेली आहे. बघूया मित्रांनो, आपण 17 पॉईंटच्या अगेन्स्ट 50 पॉईंट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण 1:3 रिस्क अँड रिवॉर्ड मेंटेन करत 50 पॉईंटचे टार्गेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघूया, आपण आपला स्टॉप लॉस देखील लावलेला आहे. आज आपण HP स्कॅल्प केला आहे. मित्रांनो, HP स्कॅल्प म्हणजे हाय प्राईस स्कॅल्पिंग. जेव्हा बँक निफ्टीने त्याचं हाय लावलं, तिथून पलटू लागलं, त्यासोबत या कॉन्ट्रॅक्टने देखील त्याचं हाय 220चं लावलं. आपली एंट्री 203ला पाहिजे होती, परंतु एंट्री थोडी लेट झाली आहे, म्हणून आपण आपला स्टॉप लॉस देखील 17ला लावला आहे. या कॉन्ट्रॅक्टने त्याचं हाय 220चं लावलं आणि तिथून पलटलं, तेव्हा आपण एक्झॅक्ट 200वरती आपण एंट्री घेतलेली आहे. मित्रांनो, आपलं प्रॉफिट वाढत आहे आणि आपण टार्गेटच्या जवळ जात आहोत, तर आपण टार्गेट ऑर्डर देखील लावून ठेवूया. 200ला आपली एंट्री आहे, त्यानुसार आपलं 50 पॉईंटचं टार्गेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानुसार आपली ऑर्डर आपण 150ला लावलेली आहे. आपल्याला 25-30 पॉईंटचं प्रॉफिट होत आहे, परंतु आपण 25-30 पॉईंट घेणार नाहीत. आपण जसं ठरवलं आहे 50 पॉईंट आपण या ट्रेडमधून घेणार आहोत. आलं तर ठीक, नाहीतर आपण स्टॉप लॉस लावलेला आहे. आपलं प्रॉफिट परत कमी होऊन आपण कॉस्टवरती आलेलो आहोत. बघा मित्रांनो, वरती आपला स्टॉप लॉस आहे, खाली आपलं टार्गेट आहे. जे येईल ते येईल, आपण फक्त पेशन्सली बसून वेट करणार आहोत. मित्रांनो, ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल होण्याचा हाच एक पर्याय आहे. तुम्ही फक्त पेशन्सली बसून वेट करा. आपण परत प्रॉफिटमध्ये आलो आहोत. आपला स्टॉप लॉस तर घेतला नाही, परंतु मार्केट परत पलटलं आणि आपल्या टार्गेटच्या दिशेने आपण चाललो आहोत. परंतु आपण आपलं टार्गेट देखील लावलेलं आहे. आपण स्टॉप लॉस देखील ट्रेल करून आता कॉस्टच्या आसपास आणून ठेवलेलं आहे, कारण प्रॉफिट आपल्याला इन्क्रीज होऊन 700-800 रुपयापर्यंत प्रॉफिट आलेलं आहे. आता इथून मार्केट जर पलटलं तर आपण कॉस्टवरती एक्झिट करणार आहोत. आपण प्रॉफिट न बघता त्यामागे आपण किती पॉईंट घेतोय याचा विचार करतो आणि त्यानुसार आपण ट्रेड घेतो. आपण 17 पॉईंटच्या अगेन 50 पॉईंट म्हणजे आपण 1:3 रिस्क अँड रिवॉर्ड मेंटेन करत ट्रेड घेतो. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही असं करता त्यावेळेस तुम्हाला एक कॉन्फिडन्स देखील येतो. जेव्हा तुम्ही स्टॉप लॉस किंवा टार्गेट आधीच कॅल्क्युलेट करून मग ट्रेडमध्ये एंट्री घेता, त्याने तुम्हाला अजून कॉन्फिडन्स येईल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे ट्रेड. आपण आपला स्टॉप लॉस ट्रेल करून कॉस्टवरती आणून ठेवूया. इन केस मार्केट पलटले तरी आपल्याला जास्त लॉस होणार नाही, किंवा आपण कॉस्टवरती एक्झिट करूया. परंतु आपण टार्गेट नेहमी आपलं फिक्स ठेवणार आहोत. टार्गेट आपलं अजूनही 50 पॉईंटचं टार्गेट आहे. आलं तर ठीक, नाहीतर आपण आता कॉस्टवरती एक्झिट करूया. आता या ट्रेडमध्ये आपल्याला लॉस होऊ शकत नाही, कारण आपण स्टॉप लॉस ट्रेल करून कॉस्टवरती आणला आहे आणि आपण टार्गेटचं ऑर्डर लावलेली आहे. बघूया मित्रांनो, आलं तर आपण टार्गेटच्या आपल्या जवळ आलेलो आहेत. कधीही आपलं टार्गेट हिट होऊ शकतं. 154चा भाव चालू आहे आणि आपलं टार्गेट 150चा आहे. इन केस आपला टार्गेट ऑर्डर कधी हिट होऊ शकते. बघूया मित्रांनो, आपण इथे सुद्धा आपलं प्रॉफिट बुक करणार नाही, आपण वेट करणार आहोत. आपण टार्गेट ऑर्डर देखील लावलेली आहे, त्यामुळे आपण फक्त पेशन्सली बसून वेटच करणार आहोत. मित्रांनो, ट्रेडिंगमध्ये सर्वात कठीण गोष्ट असते ती म्हणजे टार्गेटसाठी वेट करणं. आणि जर मित्रांनो तुम्ही टार्गेटसाठी वेट करू शकत नाही, तर तुम्ही तुमच्या सायकोलॉजीवरती काम करून हळूहळू तुम्ही तुमची सायकोलॉजी बिल्ड करू शकता. मित्रांनो, आपण टार्गेटच्या खूप जवळ आलो आहेत. आपलं टार्गेट कधी हिट होऊ शकतं आणि आपण या ट्रेडमधून एक्झिट करू शकतो. आपण ऑर्डर देखील लावली आणि आपली ऑर्डर एक्झिक्यूट झालेली आहे. आपण 1250 रुपयाचं प्रॉफिट जनरेट केलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर देखील तुम्ही फॉलो करू शकता.